नमस्कार. आपल्या ढवळेज व्लॉग या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठापासून हलवा. तुम्ही शिराही म्हणू शकता. खायला खूप टेस्टी लागतो आणि पौष्टिकही असतो. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. हे पहा, मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे चाळून अर्धी वाटी. ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते तुम्ही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. याला मी कट करून घेणार आहे. इथे इलायची घेतलेली आहे बारीक करून आणि गूळ हा गोडीप्रमाणे घेतलेला आहे. हे पहा, कढई घेतलेली आहे. त्यामध्ये मी थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे. आता या तुपामध्येच पहा, मी गव्हाचं पीठ आहे ते यामध्ये टाकून घेत आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे पहा हलवून घ्यायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे. लालसर भाजायचं आहे आपल्याला. हे गॅस आपल्याला मंद आचेवर ठेवायचा आहे. इथे पहा, मी अर्धी वाटीच्या वरती दूध घेतलेलं आहे आणि तेवढंच आपल्याला पाणीही घ्यायचं आहे. हे पहा, चांगलं लालसर होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. एक 3 ते 4 मिनिट आपल्याला मंद आचेवर छान भाजून घ्यायचं आहे. हे पहा, लालसर होत आलेलं आहे. जरा सतत असं हलवत राहायचं आहे, नाहीतर जळू शकतं. लालसर भाजून झालेला आहे. आता यामध्येच मी ड्रायफ्रूट टाकून घेत आहे आणि इलायची आपल्याला टाकून घ्यायची आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित हे पहा परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला अजून थोडंसं तूप लागणार आहे. आता मी तूप टाकून घेत आहे. आता यामध्ये मी दूध टाकून घेत आहे. तेवढ्याच प्रमाणात मी पाणी टाकून घेणार आहे. आता यामध्ये मी गूळ टाकून घेत आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून असे गाठी राहिले नाही पाहिजे. हे पहा, आता व्यवस्थित आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे 3 ते 4 मिनिट. तुम्ही गुळाऐवजी साखरही यूज करू शकता, पण गूळ खाल्लेला चांगला असतो, त्यामुळे जेवढं शक्य आहे तेवढं गुळाचा वापर करा. हा झाला पहा आपला मऊ लुसलुशीत हलवा तयार. तुम्ही याला शिराही म्हणू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.